चला, आज आपण बनवतो झणझणीत आणि कुरकुरीत वांग्याचे रवा फ्राय काप। मध्यम आकाराचं वांग घेऊन पातळ गोलसर काप करा। एका बाउलमध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि लिंबाचा रस मिसळून एक मसाल्याची पेस्ट तयार करा। काप तयार पेस्टमध्ये घोळवून 10 मिनिट मुरायला ठेवा। नंतर रव्यामध्ये नीट कोट करा आणि तव्यावर थोडं तेल घालून दोन्ही बाजूंनी कुरकुरीत फ्राय करून घ्या। झालं, वांग्याचे रवा फ्राय काप तयार। जेवणासोबत एकदम परफेक्ट। अशा झटपट आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी स्नेहल फूड स्टोरीजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।